जय मल्लानी चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना शैलेंद्र चौधरीचा नमस्कार। वीर भगवान एकलव्य यांच्या जयंतीनिमित्त नंदुरबार शहरातील नवापूर चौफुली परिसरात असलेल्या एकलव्य आदिवासी युवा संघटना आदिवासी महासंघ भारतीय किसान सेना यांच्यातर्फे भगवान वीर एकलव्य यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले। यावेळी एकलव्य आदिवासी युवा संघटनेचे उपप्रदेश अध्यक्ष गुलाब नाईक, जिल्हा प्रमुख रवी सोनवणे, उपजिल्हा प्रमुख राकेश जाधव, शहर प्रमुख गणेश सोनवणे, विद्यार्थी जिल्हा प्रमुख दिनेश सोनवणे, तसेच आदिवासी किसान सेलचे प्रदेश महासचिव पंडित तडवी, तसेच प्रदेश कार्याध्यक्ष सुभाष नाईक, नरेंद्र मालचे, मणिलाल भाऊ, रामलाल भाऊ व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते। यावेळी दिनेश सोनवणे यांनी भगवान वीर एकलव्य यांच्या संदर्भात आपले मनोगत व्यक्त केले। शैलेंद्र चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार। एकलव्य आदिवासी युवा संघटना, आदिवासी महासंघ आणि आदिवासी किसान सेल यांच्यातर्फे एक भगवान वीर एकलव्य यांच्या जयंतीनिमित्त नवापूर चौकली येथे यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून यांना अभिवादन करण्यात आलेलं आहे। भगवंत वीर एकलव्य यांचा इतिहास महाभारतामध्ये याचा किंचित ठिकाणी उल्लेख आढळतो। काही असामाजिक तत्वांनी भगवंत वीर एकलव्य यांचा इतिहास या जगासमोर किंवा आदिवासी समाजासमोर येऊ दिलेला नाही। तर आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, आदिवासी महासंघ असो, एकलव्य आदिवासी युवा संघटना असो, आदिवासी किसान सेल असो, किंचित लोकांची निवड करून या ठिकाणी पुरातन इतिहासाचा अभ्यास करून भगवंतवीर एकलव्य यांचा इतिहास जो ओरिजिनल आणि खरा इतिहास आहे तो खरा इतिहास आम्ही या जगासमोर आणि समाजासमोर आणण्याचा प्रयत्न लवकर करू आणि सर्व आपल्या समाज बांधवांना यानिमित्त मी शुभेच्छा देतो। आणि सर्वांनी कोरोनाचे नियमांचे पालन करून या ठिकाणी जयंती साजरी केलेली आहे। ईश्वराकडे तुम्ही प्रार्थना करा की कोरोना महामारी लवकरात लवकर जाऊ दे आणि पुढच्या वर्षी खूप धूमधडाक्यात आणि खूप जोरात आदिवासी महासंघ असो, एकलव्य आदिवासी युवा संघटना असो, आदिवासी किसान सेल असो यांच्यातर्फे मोठ्या प्रमाणात आणि खूप उत्साहात जयंती साजरी करण्यात येईल। आणि सर्वांना पुनश्च एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो। जय हिंद, जय आदिवासी।